नमस्कार, तुम्हा सर्वांचा स्वागत आहे। मी आज मूंग वडे तयार करत आहे। त्याला लागणारं साहित्य: मुंगाची डाळ 1 वाटी, अर्धा वाटी उडदाची डाळ, तांदळाचं पीठ, धने 2 चम्मच, 1 चम्मच सोप, 1 चम्मच अजवाईन, 4 हिरव्या मिरच्या, थोडं तिखट, मीठ स्वादानुसार, अद्रक, कोथिंबीर आणि तळण्याकरता तेल। मुगाच्या डाळीला मी भिजवून ठेवलेले आहेत ना, उडदाच्या डाळीला पण भिजवून ठेवले 4 तास। मी आता मिक्सीमध्ये याला दरदरी वाटून घेते। हे उडदाची डाळ आहे, अर्धा वाटी उडदाची डाळ घेतलेली होती। हे डाळी बरोबर हिरवी मिरची पण दरदरी करून टाकते। थोडा कोथिंबीर, ही डाळ झालेली आहे पिसून। मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालत आहे। एक चम्मच घातलेले आहे, भरपूर अर्धा अर्धा दोनदा घातले। हे खडे धने, धण्याचे 2 तुकडे केलेले आहेत। हे 3 चम्मच घालत आहे। लहान चमच्याने 3 चम्मच, मोठ्या चमच्याने 2 चम्मच होते। हा 1 चम्मच सोप, मोठी सोप आहे। अजवाईन 1 चम्मच आहे। रंगाकरता तिखट थोडं घालत आहे। हा दरदरी केलेला अद्रक आहे, हे 1.5 चम्मच घालत आहे। कोथिंबीर, स्वादानुसार मीठ, थोडं तेल। याला आता मी फेटते। पाच मिनिटं ठेवते त्याला, तेव्हापर्यंत तेल गरम करते। याला छान फेटते। मूग वडे करायचे असले, कोणी चमच्याने घालतात, कोणी हाताने घालतात। मी हातानंच घालत आहे। चमच्यापेक्षा हाताने टाकलेले छान वडे राहतात।
छान झालेले आहेत, लालसर. याचा कलरही किती छान दिसते. हे काढलेले आहेत. त्याचप्रमाणे हे बाकीचे पण ह्या मिश्रणाचे पण असेच करत आहेत. ह्याच पद्धतीने मुंगवडे करत आहे. हे मूग वडे झालेले आहेत, छान लाल कुरकुरीत. हे मूग वडे तयार करा आणि मला सांगा. कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.